प्राची निलेश मुळीक यांची ही रचना आहे. हिचं नावच आहे वारी. मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. पांडुरंगासोबत 4 गुजगोष्टी करणार. दुःखाचं वाळवंट माझं चंद्रभागेत भिजवणार आणि सुखाच्या रिंगणात भान हरपून फिरणार. तर केवढा कांगावा केला घरातल्या विठोबानं. कंबरेवर हात घेत, मुलांचं काय, माझा डबा कोण देणार? आईशी बोललीस का? काही जबाबदारीची जाणीव? नुसता माझ्या नावानं अगदी मुक्त जयघोष केला. मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. सासूबाईंनी तर पार आवडीचं मौन घेतलं. टाळ चिपळ्यांच्या आवाजानं अवघं स्वयंपाकघर दुमदुमलं. का तर मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. छोटी मुक्ताई तर वाट अडवून उभी राहिली. मोठ्या जनीनं व्याकुळ नजर दिली. आईच्या टाहोचा मग एकच गजर झाला, कारण मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. दारात तुळस थरथरली. अगं, पाणी कोण घालणार? कपडे वाळत घालताना मन कोण मोकळं करणार? रांगोळी घालताना नवी गणितं कोण मांडणार? हो, तिनंही ऐकलं होतं मी पंढरीच्या वारीला जाणार. ती दारातूनच म्हणाली, नको करू वारी, तू थांब इथंच, नको करू वारी, हीच तुझी पंढरी, भरला संसार आहे घरी. पांडुरंगा हृदयी जन्मोजन्मी माझी सलगी, कळवीन त्याला सारी सुख दुःख तुझी. आता विठुराया उभ्या जगाची माऊली, तुझ्याच रूपानं त्याची घरी वावरते ग सावली. तू नुसतं आज म्हणालीस तू पंढरीच्या वारीला जाणार. तू नुसतं आज म्हणालीस तू पंढरीच्या वारीला जाणार. अगं माऊली विना हा गाभारा मात्र रीता राहणार. हा गाभारा मात्र रीता राहणार.